आई म्हटलं की सगळ्यांच्या आदराचं ते स्थान असतं. आई ईश्वरा समान आहे, किंबहुना आई ईश्वराहूनही महान आहे. म्हणून तर म्हटलं गेलंय, स्वामी तिन्ही जगीचा आई विना भिकारी. इथंच आईचं श्रेष्ठत्व सिद्ध होतं. तरीही जिच्या उदरातून जन्म घेतला त्या जन्मदायी प्रती कृतज्ञ होण्याऐवजी कृतज्ञ होणाऱ्या दिवट्यांचीही या जगात काहीच कमतरता नाही. अशा दिवट्यांसाठीच माझी आई ही कविता सादर करीत आहे. मी अरविंद म्हात्रे. तुला गर्भात जपणारी आई, तुला गर्भात जपणारी आई, जन्म देताना असंख्य मरण यातना सोसणारी आई, तुझ्या जन्मानंतरही जीवापाड तुझीच काळजी करणारी आई, तुला बोलता येत नव्हतं म्हणून बोबडे बोल बोलून बोलून तुला बोलायला शिकवणारी आई, तुझ्या बोटाला धरून तुला शाळेत नेणारी तुझी आई, रडलास कधी तर कडेवर उचलून घेणारी ही आई, तुझे डबडबलेले डोळे पदराने पुसणारी आई, तुझ्या भविष्याचं स्वप्न काळजात साठवणारी आई, ते स्वप्न साकारण्यासाठी परिस्थितीशी झगडणारी तुझी आई, तू शिकून सवरून मोठा झाल्यावर साऱ्या जगात तुझाच डंका पेटणारी आई, तुझे 2चे 4 हात झाल्यावर आनंदानं नाचणारी आई, नातवाचं मुख पाहिल्यावर जीवनाचं सार्थक मानणारी आई, 60 पार गेल्यावर मात्र वृद्धाश्रमात रवानगी झालेली आई, तू दिसावास म्हणून महिने चातकासारखी तुझीच रे वाट पाहणारी आई, तू बोलावस म्हणून तुझा आवाज ऐकण्यास आतुर झालेली आई, अखेरचा श्वास घेता घेता तुझ्याच सुखाची कामना करणारी वात्सल्य सिंधू आई, तू कृतज्ञ होण्याऐवजी कृतज्ञ झालेल्या तुझ्यासारख्या दिवट्याला कळलीच नाही रे आई, कळलीच नाही आई. धन्यवाद.